अपघातासारख्या कोणत्याही इमर्जन्सीसाठी आता प्रवासाची रिस्क घेण्याची गरज नाही, कारण आता कणकवलीत सर्व अत्याधुनिक सुविधांनी सुसज्ज आहे डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम। अत्याधुनिक ट्रॉमा केअर, अत्याधुनिक ॲम्ब्युलन्स, ट्रॉमा केअर सर्जन, न्यूरोसर्जन उपलब्ध, रक्तपेढीची सुविधा, 20 किलोमीटर परिसरात ॲम्ब्युलन्सची मोफत सुविधा। डॉक्टर नागवेकर हॉस्पिटल आणि नर्सिंग होम 24/7 इमर्जन्सी सर्व्हिस। मोबाईल 9852 108 108 आणि 8803 108 108। आम्ही ज्या ज्या गोष्टींना विरोध केला त्या गोष्टीतनं चांगल्याच गोष्टी घडलेल्या आहेत। आम्ही रिफायनरीला कधीच विरोध नव्हता, लोकांचा विरोध होता आणि त्या लोकांच्या पाठीशी आम्ही राहिलो आहोत। राणेंचा विरोध मात्र प्रत्येक वेळी बदलत असतो। खासदार विनायक राऊत गेल्या 5 वर्षापासून सांगतात की स्थानिकांना विश्वासात घ्या आणि त्यानंतर रिफायनरी करा। आमची ही भूमिका कधीही बदलली नाही, एक दिवस सुद्धा बदलली नाही, परंतु राणेंची गेल्या 3 वर्षातली 3दा भूमिका बदललेल्या आहेत आणि अशा लोकांनी आम्हाला हे सांगू नये। उदय सामंतांनी स्वतः जिथे सत्ता जिथे सामंत हे प्रत्येक वेळी हे आहेच आणि त्यामुळे त्या पद्धतीने ते वागतायत। परंतु सिंधुदुर्ग जिल्ह्याप्रमाणे ज्याप्रमाणे लोकांनी राणेंना घरी बसवलं त्याच पद्धतीने लोकांवर अन्याय करणारे लोक निवडणुकीद्वारे घरी बसवतील। आज 5 गावात आम्ही फिरलोय, त्या 5 गावातल्या प्रत्येक ग्रामसभेने यात सांगितलंय आणि जर बाहेरचे लोक असते तर उन्हातानात 4-4 किलोमीटर 5-5 दिवस ते लोक आले नसते। पत्रकारांना त्यावेळी त्यांनी हे आणला नसता, पत्रकारांसुद्धा जाण्यासाठी बंदी होती आणि त्यामुळे अशा परिस्थितीच्या विरोधात आता आम्ही त्या लोकांबरोबर आहोत आणि उद्धवजीसुद्धा त्या लोकांना धीर देण्यासाठी त्या ठिकाणी येत आहेत आणि उद्धवजींना कोण अडवण्याचा आदेश देण्याचा ह्यांच्यात हिंमत नाही, कारण हे प्रत्येक वेळी फक्त घोषणा करतात आणि ह्यांच्यामध्ये कुठली हिंमत नाही आणि उद्धवजींचा दौरा चांगला होईल। जय हिंद, जय महाराष्ट्र। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।